PNG कार गाईड. असं मागं एक व्हिडिओ टाकली होती 2 दिवसापूर्वी की 28,000 ऑलमोस्ट गाडी झालेली कोमेट रनिंग तिचं. बरेचसे काही प्रॉब्लेम्स होते, तर ते आता प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. त्याच्यानंतर एक दिवस पूर्ण गाडी वापरली मी, 80 किलोमीटर चालवली याच्यावर. देर इज नो एनी इश्यू रिगार्डिंग दिस. तुम्ही आता पाहू शकता रोड कॉन्क्रीटचा आहे, पण रफ रोड आहे एकदम. काच खाली करतो, बाहेरचा आवाज आहे का? काच लावली, आवाज चेक करा. जे काही नॉईजचे प्रॉब्लेम होते, डोअरचा बिडिंग नॉईज, ड्रायव्हर साईड डोअर नॉईज, इथून पण नॉईज येत होता कंटिन्यूस. असं वाटायचं जसं खुळखुळा लावलेला आहे. तो आता चेक करा, थोडं सुद्धा येत नाहीये. दुसरा प्रॉब्लेम जो होता AC कुलिंगचा, तो मला मेजर वाटला होता, बट प्रॉब्लेम काही नाही, सगळे पॅरामीटर्स ओके आहेत. फिल्टर थोडे ब्लॉक झालं होतं, त्यांनी क्लीन करून चेक केलं तर आता नॉर्मल आहे AC, नो इश्यू. जे काही चार्जेस लागले हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, त्याच्यामध्ये मेजर एक अलाइनमेंट एक आहे. अलाइनमेंटला ॲक्च्युली 2,000 रुपये लागतात. मागे माझी जी अलाइनमेंट झाली होती, गाडी तर ओके होती, बट स्टेअरिंग जड होत होतं. त्याच्यानंतर मी 7,000 किलोमीटर गाडी चालवली आहे, बट त्यांनी काही अलाइनमेंट चार्जेस लावले नाहीत. परत अलाइनमेंट केली आणि जो काही स्टेअरिंगचा प्रॉब्लेम होता हेवीनेसचा, तो सॉल्व्ह केला. टोटल मला चार्जेस लागले विथ लेबर, ते लागले 222 रुपये, 222 रुपीज ओनली. ज्यामध्ये लेबर प्लस हे लुब्रिकेशनचे आहे, बिडिंगला करतात ते ॲड आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. सो ओके, मेजर असं काही नाही. सर्व्हिस व्यवस्थित प्रोव्हाइड केली त्यांनी. असे सगळे मेन पॉईंट्स सगळे क्लिअर आहेत. एक पॉईंट जो आहे पेंटिंग राहिलेला, जो सीटचा आहे, ड्रायव्हर सीट, जसं मी म्हटलं होतं की थोडं दबतं आहे, कारण की मी डेली 2 तास ड्रायव्हिंग करतो. संध्याकाळी 2 ते 2.5 तास लागतात. सो हे 2-2.5 तासामध्ये कंटिन्यू बसून जाणवतं की सीट दबलंय भरपूर, असं ड्रायव्हर साईड स्पेशली. तर त्यांच्याकडे त्याचं काही सोल्युशन नाही आहे. सो पाहूयात MGला मेसेज वगैरे टाकून. बाकी शनिवारी गाडी सोडली होती मी, आणि रविवार त्यांची बंद असतं सर्व्हिस सेंटर. बट स्पेशल केसेसमध्ये किंवा स्पेशल काही व्हेकल्स असतील अर्जन्सीमध्ये, तर ते चालू ठेवतात. तर थँक्स टू MG वाकड फॉर गिविंग माय व्हेकल संडे. दुसरं थँक्स टू मिस्टर ध्रुव निमकर, जे सर्व्हिस ॲडवायझर आहेत. पहिल्यापासून तेच गाडी माझी हँडल करतात. सो त्यांनी चांगला सपोर्ट दिला, आणि जे काय प्रॉब्लेम होते ते परफेक्टली क्लीन केलं. कारण की 2 सर्व्हिसिंग होऊन गेले, पण हा प्रॉब्लेम का सॉल्व्ह होत नव्हता, पण आता तो झाला आहे व्यवस्थित. सो बाकी जो काही बॅटरीचा रिलेटेड आहे, देर इज नो इश्यू टिल दे. हवे जाता किती किलोमीटर पर्यंत बॅटरी सस्टेन करते. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचा सपोर्ट मला मोटिवेट करेल नवीन व्हिडिओज, जेन्युइन व्हिडिओज बनवण्यासाठी. थँक्यू अगेन.